नमस्कार, मी भक्ती भावे. नागरिक नामाच्या या नव्या एपिसोडमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत भारतीय संविधानाच्या उद्देशिकेविषयी. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की भारताचं संविधान हे आपल्या देशाचा सर्वोच्च कायदा आहे, सुप्रीम लॉ ऑफ लँड याला म्हणतो. आणि 26 जानेवारी 1950 रोजी भारताचं संविधान संपूर्ण देशामध्ये लागू झालं. आता भारताच्या संविधानाचं पहिलं पान हे मला वाटतं आपल्यापैकी बहुतेक जणांनी पाहिलं असेल आणि तेच पान आहे उद्देशिकेचं. पण हे उद्देशिका म्हणजे नक्की काय, थोडंसं जाणून घेऊया. इथे एक उदाहरण बघूया. आपण जेव्हा मला एखादी फिल्म बघायची, एखादा पिक्चर बघायचा आहे असं जेव्हा आपण म्हणतो, त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करतो, त्या चित्रपटाचा जर ट्रेलर आला असेल तर तो आपण पाहतो. मग तो जो काही 2-3 मिनिटाचा ट्रेलर असेल तो पाहिल्यानंतर साधारणपणे चित्रपटामध्ये मी काय अपेक्षा करू शकतो, साधारणपणे काय स्टोरी लाईन आहे हे मला समजून जातं. अगदी त्याच पद्धतीने आपण जर का आपल्या भारताच्या संविधानाची उद्देशिका वाचली, म्हणजेच त्याचं पहिलं पान वाचलं, तर साधारणपणे संविधानामध्ये काय लिहिलेलं आहे याचा अंदाज आपल्याला येतो. म्हणजेच काय, उद्देशिका ही साधारणपणे आपल्या संविधानाचा ट्रेलरच आहे. तर आपण आज नागरिक केंद्रीय दृष्टिकोनातून आपल्याला एक नागरिक म्हणून मध्यभागी ठेवून, सेंटरला ठेवून भारताच्या संविधानाची उद्देशिका समजून घेऊया. भारताच्या संविधानाची उद्देशिका समजून घेताना आपण ती 3 भागांमध्ये समजून घेणार आहोत. त्यातला पहिला भाग आहे सुरुवातीचा भाग आणि शेवटचा भाग. भारताच्या संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात कशी होते, आम्ही भारताचे लोक, आणि शेवट कसा होतो, याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. म्हणजेच काय, आम्ही भारताचे लोक, आम्ही सगळ्यांनी हा निश्चय केलाय की हे जे संविधान आहे 3 वर्षाच्या अथक मेहनतीनंतर आपण तयार केलेलं, हे आम्ही स्वतःचं मानतो. ते आम्ही आमच्या जगण्याचा भाग बनवू, जगण्याचा बेस बनवू, फाउंडेशन बनवू, आणि याला आम्ही अंगीकृत करू, अधिनियमित करू, म्हणजेच काय, कायदा म्हणून स्वीकारू आणि स्वतःप्रत अर्पण करू. ओके, सो आय एम टेकिंग द होल रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ मेकिंग द कॉन्स्टिट्यूशन फाउंडेशन ऑफ माय लाईफ. ही एक कमिटमेंट आहे एक नागरिक म्हणून आपल्या संविधानाला. आता आपण थोडं दुसऱ्या भागाकडे येऊया. आम्ही भारताचे लोक ही झाली सुरुवात. त्याच्याच पुढे लिहिलेलं आहे 5 शब्द. भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा. हे जे 5 शब्द आहेत याचा अर्थ नक्की काय, तर हे 5 शब्द साधारणपणे एक देश म्हणून, एक राजकीय व्यवस्था म्हणून आपला देश कसा असेल हे सांगतात. भारत हा सार्वभौम असेल, पहिला शब्द. सार्वभौम म्हणजे आता आमच्यावरती दुसऱ्या कोणाचं नियंत्रण नाही, ब्रिटिश गेले, आता आम्ही इकडचे लोकच ठरवतील की या देशात काय होईल, इकडचे लोक निवडून नेता देतील आणि मग पुढे ते सरकार बनेल. म्हणजेच थोडक्यात आता इथे आमचं राज्य आहे, आम्ही आता सार्वभौम आहोत. दुसरा आहे शब्द समाजवादी, अत्यंत महत्त्वाचा. समाजवादी शब्दाचा साधारणपणे असा अर्थ आपण लक्षात घेऊ शकतो की समाजातला प्रत्येक घटकाला विकासाच्या साधारणपणे न्याय्य संधी मिळतील, प्रत्येकाला अशा संधी मिळतील की जेणेकरून प्रत्येकाचा विकास होईल आणि सरकार त्या पद्धतीने धोरणं आखेल, त्या पद्धतीने योजना करेल. उदाहरणार्थ आपल्याला वेगवेगळ्या वेलफेअर स्कीम्स ज्या दिसतात, कल्याणकारी योजना ज्याला आपण म्हणतो मराठीमध्ये, रेशनची असेल किंवा गव्हर्मेंट हॉस्पिटल्स जिथे साधारणपणे मोफत किंवा कमी खर्चाचे उपचार होतात, हे जे काही सगळे वेगवेगळ्या पद्धतीच्या कल्याणकारी योजना आहेत त्या समाजवादाचं उद्दिष्ट समोर ठेवून आखलेल्या आहेत. तिसरा शब्द आहे धर्मनिरपेक्ष. आपल्या देशामध्ये आपल्या प्रत्येकाला धर्माच्या उपासनेचं स्वातंत्र्य आहे. म्हणजे मी माझा धर्म नक्कीच स्वतंत्रपणे प्रॅक्टिस करू शकते, पण एक देश म्हणून आपला कुठलाही ऑफिशियल असा धर्म नाहीये.
असा धर्मनिरपेक्ष या शब्दाचा अर्थ होतो. हा झाला पहिला भाग. दुसरा भाग असा की एक देश म्हणून म्हणजे सरकारचा कुठलाही प्रतिनिधी किंवा एक देश म्हणून आपण कुणीच सरकार दोन व्यक्तींमध्ये धर्माला धरून मतभेद करणार नाही, दोन व्यक्तींमध्ये धर्माला धरून वेगळी ट्रीटमेंट देणार नाही, असा धर्मनिरपेक्ष या शब्दाचा अर्थ होतो. लोकशाही हा शब्द आपला नेहमीचा ओळखीचा आहे. इथे रेग्युलर निवडणुका होतात, तिन्ही पातळ्यांना निवडणुका होतात, स्थानिकपासून राज्यांसाठी पासून ते नॅशनल लेवलपर्यंत. आणि आपण लोकांना म्हणजे आपण आपले लोकप्रतिनिधी निवडून देतो आणि त्यांना संविधानाच्या चौकटीमध्ये काम करावं लागतं. त्यामुळे लोकशाही हा शब्द तसा सोपा आहे. पाचवा शब्द आहे तो आहे गणराज्य. गणराज्य म्हणजे काय तर बेसिकली हेड ऑफ द स्टेट, ज्याला आपण राष्ट्राचा प्रमुख म्हणतो, तो आपल्याकडे वंशपरंपरेने येत नाही, की जी पूर्वी राजेशाहीमध्ये काय म्हणूया आपण सर्रास चालणारी गोष्ट होती. राजाचा मुलगा राजा होईल, म्हणजे त्यांच्याच कुटुंबातला कुठला तरी व्यक्ती पुढचा नेता बनेल, ते आता आपल्याकडे नाही. आपण वी आर अ रिपब्लिक स्टेट, आपण गणराज्य आहोत. इथे सामान्य माणसांमधून पण एखादी व्यक्ती संपूर्ण पात्रता हे करून निवडणूक लढवू शकते आणि वाटलं तर नेता लीडर बनू शकते. सो दॅट इज द मिनिंग ऑफ रिपब्लिक, गणराज्य. ओके. सो आम्ही भारताचे लोक भारताला या 5 वैशिष्ट्यांनी भरलेली अशी एक राजकीय व्यवस्था बनवू. आता सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो पुढचा आहे. आम्ही भारताचे लोक, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्या दररोजच्या जगण्याशी संबंधित जो भाग आहे तो पुढचा भाग आहे, तो आपण बघूया. आम्ही भारताचे लोक इथल्या सर्व नागरिकास, शब्द सर्व नागरिकास हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये कुठलाही धर्म, जात, लिंग हे काही येतच नाही. सगळ्या नागरिकास A to Z सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, सामाजिक, आर्थिक, राजनैतिक या सगळ्याच क्षेत्रांसाठीचा विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता, सगळ्यांचा दर्जा सारखा असेल, संधींची सगळ्यांना संधी समान आणि न्याय्य मिळतील निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा. वी आर प्रॉमिसिंग इट टू आवरसेल्व्स. आपण एक प्रॉमिस करतोय की याची गॅरंटी, न्याय, स्वातंत्र्य, समानता याची गॅरंटी इथल्या प्रत्येक नागरिकाला आम्ही देतो. आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून, हे जे काही आपण म्हणतो आहोत, इट इज नॉट कॅज्युअल. आपण हा एक संकल्प करत आहोत, एक निश्चय करत आहोत, एक प्रॉमिस करत आहोत. आम्ही भारताचे लोक म्हणून स्वतःलाच प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेमध्ये आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. थोडी मोठी आहे, मोठं वाक्य आहे प्रस्तावनेचं, पण अगदी थोडक्यात शेवटला मी तुम्हाला अर्थ सांगते. आपण एक इमॅजिन करूया की एक झाड आहे आणि झाडाची जी मुळं आहेत, जेवढी झाडाची मुळं स्ट्रॉंग तेवढं झाड चांगलं. तर आपल्या हे जे भारताचं संविधान आहे, ज्याला आपण आपला सर्वोच्च कायदा म्हणतो, त्याच्या मुळाशी काय आहे तर त्याच्या मुळाशी आहे समानता, त्याच्या मुळाशी आहे न्याय, त्याच्या मुळाशी आहे बंधुता, त्याच्या मुळाशी आहे स्वातंत्र्य. त्यामुळे हे जे संपूर्ण हा जो डोलारा उभा आहे आपल्या देशामध्ये गव्हर्नन्सचा, या सगळ्यांचं आणि सर्व नागरिकांचं हे काम आहे की भारताच्या संविधानामध्ये जी प्रत्येकाला गॅरंटी दिलेली आहे, स्वातंत्र्य, न्याय, समानता, बंधुता याची, समाजवादाची, धर्मनिरपेक्षतेची, ही गॅरंटी हे गॅरंटेडली सगळ्यांना मिळेल, याच्यासाठी आपण सर्वच जण प्रयत्न करू. धन्यवाद.